नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं स्वागत आहे आपल्या डेली ब्लॉगमध्ये. तर पिलो आलेलं आहे, पिलो. तर आज सोमवारमध्ये आज जरा सुट्टी घेतली कारण की या BMC हॉस्पिटलला जायचं, थोडं नाव टाकायला. तर नसेल कळलं तर तुम्ही वडभरणीचा ब्लॉग बघा. थांब, पोट दुखतं ना, नको. तेव्हा खातेस ना तू, नाश्ता करतोय. तर चला जाऊया तिकडे, बघू शूट केलं तर, नाहीतर मग घरी येऊन भेटूया. दुपारी भेटू कारण की फोन काम चालू असेल मोबाईलवर. तर आपण दुपारी भेटू. ऑफिस तिकडचं काम झालं की आल्यानंतर भेटूया. आज नो ऑफिस. तर तिकडे किती वेळ लागतो कारण की 9 वाजले चाललो आहे, 12:30 नंतर चालू करणार कारण की नंबर आधी जास्त असतात. तर चला लेट्स निघालो आता आणि आल्यानंतर घरी भेटू. तर चला आल्या भेटूया. तर मित्रांनो, आज ते काम करून दुपारी झाले लेट आम्हाला यायला. तर आणि मम्मीकडे काय बनवते काय माहित नाही, बघू आपण नंतर. काय बोलताय काही? मामी बसलेली, झोपेतून उठली मामी. तर चल बघूया आज काय बनवायचं आहे. काय असायला पाय बोलवते घरी नाही काय बोलायचे स्पेशल? काय नाही, भाजी स्टाईल बघायची. मेथीची भाजी. मेथीची भाजी. पिलू काय बोलते? काय जेवणात केस जाऊ नये म्हणून मी आधी केस विंचरत नाही, जेवण झाल्यानंतर विंचरते. हो, कूल डाऊन, असू दे. कूल डाऊन. काय बोलतो पिलू? हाय काकाच्या हा काय मॅथचे टीचर हाय काकाच्या पिद्या पचामे पिद्या कुठली पोयम आहे? हाय काका कॅट द ऍपल बोल. God, I heard the project. All the apple, all the apple, just now. Pig the apple, just now. Got the apple, just now. Eat the apple, just now. थँक्यू बोल, थँक्यू. Thank you, welcome. सबस्क्राईब करा बोल. Subscribe करो और वीडियो को सेंड अप करो. शेअर करो. हा शेयर करो और सब्सक्राइब दगड तोडो. दगड तोडो नहीं. हा? सब्सक्राइब कर ना कर लो. ठीक आहे, ओके चल बाय. बाय. पोयम बोलले, पोयम कशी वाटली पोयम? कॅट द ऍपल मला पण नाव नाही माहिती. पिलू ऍपलचं नाव काय? आपण ऍपलचं नाव काय बोलतोय भाई? पोयमचं नाव काय? पोयमचं नाव काय? पोयमचं नाव. पोयमचं नाव सांग. पोयमचं नाव काय? आलू का चालू बच्चा. चल खोटा. आलू का चालू बेटा का गए बेदगी तो कला मिसते बेदंगीला मारे लोळते मम्मीने प्यार किया ते पापाने पैसा दिया नाश्ता दे भैयाने लड्डू दी खा लेते. तर मित्रांनो, सुट्टी होती पण ते हॉस्पिटलचं काम झालेलं आहे. किती वाजले घरी यायला? तर भरपूर नाचवतात BMC बाबा. खतरनाक. जाऊ द्या, आपला आजचा ब्लॉग झाला आहे. पिल्लूची पोएट्री स्कूलमध्ये शिकवली पोएट्री. मस्त बोलले. कट द ॲपल, ॲपलचं आहे पोएट्री. मला पण माहिती नाही, आजकाल नवीन नवीन येतं. तर चला उद्या भेटू. तर आजचा ब्लॉग कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू उद्या. शुभरात्री. काळजी घ्या.